नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत उडपी स्टाईल सांबार रेसिपी। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 100 ग्रॅम प्रमाणात मी तुरीची डाळ घेतलेली आहे, तिला भिजवून अर्धा तास ठेवली होती मी पाण्यामध्ये। हे शेवगा घेतलेला आहे 8-10 असे लांब लांब कापून घेतलेले आहेत। हा भोपळा आहे, भोपळा 1 वाटी असेल। एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे उभा चिरून। हा थोडासा गूळ आहे। सांबार मसाला 2 चमचे आहे मोठे। 1 चमचा धने पावडर आहे, पाव चमचा जिरे पावडर आहे, थोडीशी मिरची पावडर आहे। फोडणीसाठी थोडी मोहरी घेतलेली आहे पाव चमचा हिंग घेतलेला आहे, पाव चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत। ही फक्त काश्मीरी मिरची पावडर आहे। हे मध्यम आकाराचा मोठा 1 टोमॅटो घेतलेला आहे। ह्या 3 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत। हे कढीपत्ता घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे। 7-8 लसूण पाकळ्या थोडेसे ठेचून घेतलेले आहेत। आणि चिंचेचं पाणी, चिंच थोड्या वेळ पाण्यामध्ये भिजवून नंतर ते हाताने पुस करून थोडीशी गाळून घेतलेली आहे, ते चिंचेचं पाणी आहे। आता आपण कुकरमध्ये डाळ शिजवून घेणार आहोत। थोडीशी हळद टाकूया आणि 1 चमचा तेल। एखादा ग्लास भरच पाणी ठेवलेलं आहे मी। आता आपण झाकण लावून 1-2 शिट्ट्या घेऊया फक्त। आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण गॅसवर पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये 1-1.5 छोटी पळी तेल टाकलेलं आहे। आता आपण मोहरी टाकूया। मोहरी छान तडतडली की नंतर आपण मेथी दाणे टाकूया, लसूण टाकूया, लाल मिरच्या, कढीपत्ता, हिंग आणि आता आपण कांदा टाकूया। कांदा आपल्याला जास्त लाल होईपर्यंत भाजायचा नाही आहे, हलकासा थोडासा मऊ झाला की लगेच आपल्याला बाकीचे जिन्नस टाकायचे आहेत। कांदा छान मऊ झालेला आहे। आता आपण टोमॅटो टाकूया। टोमॅटो हे छान आपला मऊ झालेला आहे। आता आपण धने जिरे पावडर आणि थोडीशी लाल मिरची पावडर घेतलेली ती टाकूया। लाल मिरची पावडर थोडीशी टाकायची, कारण सांबार मसाला तिखट असतो आणि सांबार मसाला थोडासा जास्तच टाकायचा, त्यामुळे सांबारला टेस्ट छान येते। सांबार मसाला, काश्मीरी मिरची पावडर, हळद। आता छान मिक्स करून घेऊया। मसाले थोडेसे कोरडे वाटले भाजताना तर थोडंसं आपण पाणी टाकूया। थोडा वेळ परतून घ्यायचा आहे। परतून झाल्यानंतर आपण भोपळा टाकूया। भोपळा टाकलेला आहे। आता आपण शेवगा टाकूया। आता छान मिक्स करून घेऊया। असं छान मिक्स करून घ्यायचं आहे। शेवग्याला भोपळ्याला छान मसाला कोट झालेला आहे आपला। आता आपण थोडंसं वेळ असंच ठेवूया आणि नंतर मग आपण पाणी टाकून शिजवून घेऊया। भाज्यांपुरतं आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत। भोपळा आणि शेवगा शिजण्यासाठी आपण थोडंसं पाणी टाकूया। मध्यम गॅसवरती भोपळा आणि शेवगा
शिजवून घेऊया। डाळ आपली छान शिजलेली आहे। आता आपण थोडंसं तिला घोटून घेऊया। मध्ये मध्ये चेक करायचं आहे, असं छान वर खाली करून घ्यायचं आहे किंवा मिक्स करून घ्यायचं आहे। पूर्णपणे शिजलेलं नाहीये, थोडं आपण 5 मिनिटं अजून ठेवूया। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ही भाज्या घेऊ शकता, जसं की वांग, गाजर, बीन्स याही भाज्या घेऊ शकता। आपला भोपळा आणि शेवगाही छान शिजलेला आहे। आता आपण शिजवलेली डाळ टाकणार आहोत। मिक्स करून घेऊया। थोडं घट्ट वाटते मला, थोडंसं पाणी ओतणार आहे। आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत। चिरून घेतली थोडीशी कोथिंबीर, थोडासा गूळ, चिंचेचं पाणी मी 2 चमचे टाकलेले आहेत। तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार आंबट गोड जसं हवं एकदम मिक्स करून घ्यायचं आहे। आता त्याला छान मध्यम आचेवरती 5-10 मिनिटं आपण छान त्याला उकळून घेणार आहोत। छान उकळी आलेली आहे। आता आपलं सांबार रेडी आहे खाण्यासाठी। आपली उडपी स्टाईल सांबार रेसिपी तयार आहे। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।